स्टडीचा सामना राहिलेला होता, मात्र यात सुनील प्रभूंचा विजय झालाय. तर लातूरमध्ये आपण पाहतोय, लातूर ग्रामीणमधून धीरज देशमुख हे सध्या पराभवाच्या छायेत आहेत. भाजपचे रमेश कराड यांची सध्या विजयाकडे वाटचाल सुरू आहे. लातूरमधून धक्कादायक बातमी आपण पाहतोय, देशमुख बंधूंपैकी छोटे बंधू असलेले धीरज देशमुख हे सध्या पराभवाच्या छायेत आहेत. लातूर हा देशमुखांचा गड मानला जातो, मात्र याच ठिकाणी धीरज देशमुख हे पराभवाच्या छायेत आहेत. काहीच वेळात हा आता निकाल समोर येणार आहे, कारण भाजपचे रमेश कराड यांची विजयाकडे सध्या वाटचाल पाहायला मिळते. लातूर ग्रामीणमध्ये धीरज देशमुख हे विद्यमान आमदार आहेत, मात्र या निवडणुकीमध्ये सध्या ते पराभवाच्या छायेत आहेत. तर लातूर ग्रामीणमध्ये आपण पाहतोय, धीरज देशमुख हे पराभवाच्या छायेत, रमेश कराड यांची आता विजयाकडे वाटचाल सुरू आहे. भाजपचे उमेदवार रमेश कराड यांची विजयाकडे वाटचाल. किसानों की जीत है और भाजपा महायुति की जीत. हम चाहते हैं कि भाजपा कार्यकर्ता होने के नाते ये जो चुनाव में विजय प्राप्त हुआ है भाजपा को, उसमें देवेंद्र जी मुख्यमंत्री बने.